वेलकम टू प्रणालीज किचन। आज आपण गोवन फिश करी करणार आहोत। तर त्याच्यासाठी इथे मी साहित्य घेतलेलं आहे। तर आपण आधी त्यासाठी वाटण काढायचं आहे। तर वाटणामध्ये मी या मिरच्या घेतलेल्या आहेत, सुक्या लाल मिरच्या आहेत, त्या काश्मीरी मिरच्या आहेत, त्याच्याने कलर खूप छान येतो। त्याच्यानंतर धणे आणि जिरे घेतलेला आहे, अर्धा चमचा, चवीसाठी मीठ, हळद, इथे मी या चिंचेचा कोळ करून घेतलेला आहे, आलं, लसूण, हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत 2, त्याच्यानंतर टोमॅटो, खोबरं घेतलंय मी अर्धी वाटी, तर मी ते किसून घेतलेलं आहे, तुम्ही कोणताही घेतलात तरी चालेल। एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे आणि इथे हा मी साल्मन मासा घेतलेला आहे। हा खूप पौष्टिक असतो आणि याच्यामध्ये ओमेगा 3 असतं। तर आता आपण आपली गोवन करी सुरू करूया। आता मी इथे हा पॅन घेतलेला आहे नॉनस्टिक। तर त्याच्यामध्ये आधी काय करायचं आहे, 2 चमचे आपण तेल टाकून घेऊया। तेल आपलं चांगलं तापून द्यायचं आहे। तेल आपलं आता तापून झालेलं आहे। तर आधी मी त्याच्यामध्ये हे धणे आणि जिरे टाकणार आहे। त्याच्यामध्ये आपण या मिरच्या टाकूया, सुक्या मिरच्या आहेत त्या, आणि हे चांगलं फ्राय करून घ्यायचं। चांगलं फ्राय झालं पाहिजे। नंतर आपण त्याच्यामध्येच लसूण आणि आलं टाकूया। आपल्याला हे जास्त फ्राय करायचं नाही आहे, वरचेवर फ्राय करायचं, फक्त गरम झालं पाहिजे। आता हे चांगलं फ्राय झालेलं आहे। आता हे मी मिक्सरचं भांडं घेतलंय। तर मी आधी काय करणार, त्याच्यामध्ये मी हे अर्धा टोमॅटो कट करून घेतलेले आहेत उभे काप, ते मी टाकणार आहे। बाकी आपण फोडणीला ठेवायचे। त्याच्यानंतर खोबरं टाकायचं आहे, कोणतंही खोबरं घेतला तरी सुद्धा चालेल। आपण हा जो मसाला फ्राय करून घेतलेला, तर तो मी आता त्याच्यामध्ये काढून घेते। आपलं आता वाटून रेडी आहे पूर्ण। आता आपण गोवन करीची सुरुवात करूया। तर आधी मी इथे आता 2 चमचे तेल टाकणार आहे, थोडंसं जास्त। त्याच्यानंतर इथे मी कांदा घेतलेला कट करून, तर तो कांदा आपण जास्त टाकायचा त्याच्यामध्ये। कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा, चांगला फ्राय झाला पाहिजे कांदा। कांदा फ्राय झाल्यानंतर मी या छोट्या मिरच्या घेतलेल्या आहेत 2। तुम्हाला जर जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही त्यामध्ये चिरून घ्या। आता त्या मिरच्या सुद्धा फ्राय करून घ्यायच्या चांगल्या। नंतर आपण त्याच्यामध्ये एक टोमॅटो टाकूया चिरलेला। टोमॅटो सुद्धा चांगला फ्राय करून घ्यायचा। टोमॅटो आता चांगले फ्राय झाले। तर आता मी त्याच्यामध्ये आपण हे जे वाटण काढलेलं, त्याचा कलर खूप छान आलाय। तर मी त्याच्यामध्ये वाटण टाकून घेते आणि आपण ते चांगलं मिक्स करूया। मस्त कलर आलाय। त्याच्यानंतर इथे मी जे चिंच ठेवलेली भिजत, चिंचेचा कोळ, तर ते आपण पाण्यात टाकून देऊया। त्याच्यामध्ये विनेगर सुद्धा टाकतात, तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये विनेगर सुद्धा टाकू शकता। आणि वाटणामध्ये आपण हळद टाकलेली नव्हती, म्हणून मग मी त्याच्यामध्ये आता थोडी हळद टाकते। आता आपण याच मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून त्याच्यात टाकणार आहे मी, आणि हवं त्या प्रमाणामध्ये ग्रेव्ही थिक किंवा पातळ हवी असेल तर ती करून घ्यायची। आता आपण याला चांगली उकळी येऊन देऊया। आता आपल्या फिश करीला चांगलीच उकळी आलेली आहे। तर आता मी त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकलं, आणि तुम्ही याच्यामध्ये कोणताही मासा टाकू शकता। जसं की मी ह्याच्यामध्ये साल्मनचं डोकं टाकणार आहे आणि पीस टाकायचे त्याच्यामध्ये। तर आता ही चांगली उकळून द्यायची। आता आपली ही गोवन फिश करी रेडी आहे खाण्यासाठी। सुंदर असा त्याला कलर आलाय, चव अप्रतिम असणार। आणि ही सेम मालवणी फिश करी सारखीच असते, फक्त मालवणी फिश करीमध्ये आपण फोडणीमध्ये कांदा टोमॅटो टाकत नाही, तर गोवन फिश करीमध्ये फोडणीमध्ये आपण
तेल टाकल्यानंतर त्याच्यामध्ये कांदा आणि टोमॅटो फ्राय करून घेतो. नंतर आपण त्याच्यात हिरवी मिरची टाकून वाटण टाकून फ्राय करून घेतो. तर अतिशय सोपी रेसिपी आहे. तर तुम्हाला आता हा गोवन फिश करीचा व्हिडिओ आवडलाच असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि ट्राय दिस रेसिपी ॲट होम. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग.